हाय गाईज, आम्ही चाललोय. कुठे चाललोय आपण? धनगर वॉटरफॉलला. एवढे जण आहेत आमच्यासोबत. हाय कर. हाय गाईज, हॅलो एव्हरीवन. आज आम्ही आलोय फिरायला धनगर वॉटरफॉलला. तर आता आम्ही इथे दम लागलाय म्हणून थांबलोय. आता आम्ही खूप दमलेलो आहे. खूप वरून असं चाललोय. अजून खूप वरती अजून आम्हाला तिकडे चालायचंय. गाईस, आज हर्षवाली डेट आहे. ती आहे ती इंस्टाग्रामला मी आयडी मेसेज करेन. ती आहे ना, मी आज सुट्टी घेते.